श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो हा चमत्कारी मंत्र ऐकताच तुमच्या मुखातून निघणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल हा चमत्कारी मंत्र श्री स्वामी समर्थ यांना प्रसन्न करतो त्यामुळे तुमच्या घरामध्ये अपार संपत्ती येऊ लागते भक्तांनो या मंत्राने स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होती तर तुमचे नशीब बदलून जाईल कारण ते आनंदी राहिले तर घरात संपत्ती राहील त्यामुळे भक्तांनो हा मंत्र ऐकून आजच स्वामी महाराजांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा जर तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा वास असेल तर तुम्हाला नक्कीच त्यांचे संकेत मिळतील भक्तांना तुमच्यासोबतही असे घडते का की तुम्ही एखादी इच्छा मनामध्ये ठेवून त्यासाठी स्वामी महाराजांना प्रसन्न करता परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही त्यासाठी खूप प्रयत्न करता परंतु ती इच्छा पूर्ण होत नाही घरात साठवलेले पैसे कुठल्या ना कुठल्या मार्गाने बाहेर पडतात घरात संपत्ती टिकत नाही तुमच्या घरामध्ये गरिबी पसरलेली आहे तुमची परिस्थिती बिकट झालेली आहे तुम्हाला नैलाजाने दुसऱ्यांकडून कर्ज घ्यावे लागत आहे आणि कर्ज घेतल्यानंतर ते लवकर फेडण्यास तुम्ही सक्षम होत नाही कर्जाची दलदल अशी असते की त्यात एकदा माणूस अडकला तर तो बुडतच जातो त्यामुळे स्वामी भक्तांनो तुमच्याकडे पुरेसे पैसे नसतील तर तुम्हाला तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कर्ज घ्यायचे नसेल तर आजचा हा स्वामींचा मंत्र तुम्ही मनापासून ऐका या मंत्राने तुमची आर्थिक परिस्थिती स्वामी महाराजांना समजेल आज तुम्ही या मंत्राच्या प्रभावाने जास्त पैसे कमवू शकता या मंत्रामुळे तुमची गरिबी दूर होईल आणि या मंत्राने तुमच्या घरात संपत्ती आणि पैसा टिकू लागेल त्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल त्या वस्तू तुम्हाला सहज मिळू लागतील स्वामी महाराजांना प्रसन्न होण्यासाठी हा मंत्र तुम्हाला दिवसातून एकदा तरी ऐकायला हवा जर तुम्ही दिवसभर कामात असाल तर तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र ऐका आणि आपल्या मोबाईलवरती लावून ठेवा मंत्र फक्त ऐकल्याने सुद्धा चमत्कार होऊ शकतो दिवसभर जरी तुमच्याकडे वेळ नसेल तर रात्री सुद्धा हा मंत्र लावू शकता स्वामी भक्त हो मंत्र ऐकण्या अगोदर स्वामींचा एक छोटासा प्रसंग ऐकूनच आपण पुढे जाऊया एकदा श्रावण महिन्यात श्री समर्थ पंढरपुरात आले येथून काही दिवस मोहळास होते त्या गावात एक ओढा आहे त्या ओढ्याच्या दरडीत एक गुहा असून दारावर एक मोठा दगड आहे त्या गुहेत महाराज राहत असत एक वेळ असे झाले की मोहच्या एका सत्वसंपन्न ब्राह्मणाचा मुलगा अकस्मात वायू होऊन मरण पावला त्या ब्राह्मणाने व श्रीने रडून रडून आकांत केला व ईश्वराचा धावा करून ती दोघे आळू लागली त्यांचे ते दुःख पाहून गावातील लोकांस फार वाईट वाटले लोक ब्राह्मणाची समजूत करून म्हणाले की गावात एक संन्यासी फिरत असतात ते फार तेजस्वी असून सत्पुरुष दिसतात तर त्यात जाऊन ही हकीकत सांगा म्हणजे ते काहीतरी उपाय करतील असे वाटते नंतर तो ब्राह्मण स्त्रीचा शोध करीत फिरू लागला परंतु पत्ता लागेना व निराश होऊन परत घरी येण्यास निघाला इतक्यात एक बाई समोर येऊन म्हणाली चला तुम्ही स्त्री स्वामी समर्थ दाखविते असे सांगून त्या ब्राह्मणास बरोबर घेऊन ती गुहेजवळ आली व सांगू लागली की या गुहेत समर्थ बसलेले आहे हाक मार नंतर तो ब्राह्मण स्त्रीची पुष्कळ प्रार्थना करून देवा धाव आता असे म्हणून गुहेपाशी गडबडा लोळू लागला जशी द्रौपदीची लज्जा रक्षण करिता भगवंताने धाव घेतली तशी त्या ब्राह्मणाची करुणापर हाक ऐकून त्या ब्राह्मणाची करुणापर हाक ऐकून महाराज समाधी सोडून धावत गुहेच्या बाहेर आले व ब्राह्मणास हातात झुडून म्हणाले भटजी तुमच्या मुलास नीट घोड्यावर बसून समुद्र तीराकडे पाठवा या शब्दाचा अर्थ कोणास कळेना ज्या बाईने समर्थास दाखविले ती बाई म्हणाली भटजी तुमचा कार्यभाग झाला घरी जा असे सांगून ती बाई निघून गेली ब्राह्मण स्त्री साष्टांग नमस्कार घालून घरी येऊन पाहतो तो मुलगा उठून बसलेला मग काय विचारता ब्राह्मणास परमानंद होऊन मुलास वस्त्र अलंकार घालून घोड्यावर बसविले आणि श्रींच्या दर्शनास गेले गुहेजवळ येऊन श्री समर्थास साष्टांग नमस्कार घालून पुष्कळ स्तुती करून श्रींची षोडोपचार पूजा केली व ब्राह्मण भोजन घालून सर्वांनी श्री समर्थांचा जय जयकार केला पुढे तो ब्राह्मण स्वामी भक्ती करून इहपर सुकास पावला स्वामी भक्त होऊन आपण स्वामींचा प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आत्ता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम नमो स्वामी नारायण धनप्रदायन नमस्तु ते ओम नमो स्वामी नारायण धनप्रदायन नमस्तु ते ओम नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामि नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामि नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामि नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामि नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामी नारायणम् धनप्रदायनं नमस्तु ते ॐ नमो स्वामि नारायणं धनप्रदायनं नमस्तु ते